Please subscribe our YouTube channel and press the bell icon to never miss another update. हॅलो फ्रेंड्स, तुमचं आमच्या सांस किचन मध्ये स्वागत आहे. रात्रीच्या उरलेल्या भाताचं नेहमी काय करायचं असा मोठा प्रश्न गृहिणींना पडलेला असतो. तर त्यासाठी आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक छान रेसिपी. तिचं नाव आहे भाताचे थेपले. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी शिजवलेला भात, अर्धी वाटी दही, 2 चमचे बेसन, आवश्यकतेनुसार कढी, 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 कांदा, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. प्रथम मिक्सर मध्ये शिजवलेला भात व दही वाटून घ्या. याबरोबर तुम्ही आवडीनुसार मिरच्या कापून किंवा वाटून घेऊ शकता. केलेली पेस्ट बाउल मध्ये काढून घ्या. त्यात लाल तिखट, धणे जिरे पावडर, कांदा, 2 चमचे बेसन, चवीनुसार मीठ, सर्व मिश्रण एकत्र करून घ्या. झालेल्या मिश्रणात आवश्यकतेनुसार कढी घाला. सर्व मिश्रण एकत्र करून घ्या. हे मिश्रण थोडं जाडसरच ठेवा, जेणेकरून आपल्याला थेपले थापून घेता येतील. गरज असल्यासच पाणी घाला. थोडंसं तेल घालून एकजीव करून घ्या. आणि तयार पिठाचे गोळे करून थापून घ्या. पोळीपाटाला थोडे तेल लावून त्यावर थापून घ्या. मंद आचेवर तवा गरम करत ठेवा व त्यावर तेल घाला. थापलेल्या थेपल्यांना काट्याच्या साहाय्याने थोडे होल करून घ्या. आता हे तेल तापलेलं आहे, त्यावरती आपण हे थेपले घालू. एका साइडने लालसर झाल्यावर थेपले परतून घ्यावे. आता हे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजलेलं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या. अशा प्रकारे आपले भाताचे थेपले खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायला विसरू नका.